गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या गजरान 11 दिसाच्या गणपतीचे थाटान आणि भक्तिभावान विसर्जन झाले. गणपतीच्या विसर्जना पयलीं गोंयापरस मोठ्यो मिरवणुको मुंबय आणि पुण्यात जाता. अनंत चतुर्दशीन अंदूची सार्वजनिक चवथ सोंपली. गणपती गंगेच्या वाटेक गेलो. अजूनही कांय घरांनी 21 दिसांचे गणपती आसात. पळयात गणपतीच्यो मिरवणुको. गगनाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला. गगनाच्या देवा इतल्यान खबराचित्र हांगा सोंपता. पळयत रावत प्रुडंट. नमस्कार.